शुभ संध्याकाळ, शुभरात्री एकत्रच तुम्हाला बोलतो आहे, कारण आता डायरेक्ट संध्याकाळचं तुमच्याशी बोलतो आहे. तर कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी तुम्ही बघितलं तर आपल्या साईबाबांची पालखीला काय पूर्ण जाता आलं नाही. मी शेवटी संपता गेलो. ते पण मैदानात जरा जायचं होतं, व्यायाम करायचा होता म्हणून, नाही तर ऑफिसचं काम पण होतं. मग ते आल्यानंतर परत ऑफिसचं काम केलं. मी आपले सरते शेवटी म्हणजे देवळात जाता पालखीचं आपण दर्शन घेतलं, लांबनंच घेतलं. गर्दी भरपूर होती आणि छान वाटलं, मस्त वाटलं. आता उद्या भंडारा आहे. उद्या भंडाऱ्यालाच बघू, जायचा प्रयत्न करू, कारण संध्याकाळचंच असणार आणि आपलं ऑफिसचं काम असणार. ऑफिसच्या कामामुळे ना मध्येच वर्किंग डेला काहीच करता येत नाही, जाता येत नाही कुठे संध्याकाळचं. तर आहे असो. मंडळी, आजच्या दिवसातली थोडीशी वाईट बातमी म्हणजे दिल्लीला बघितलं तुम्ही, दिल्ली शहर एका मोठ्या हादऱ्याने एकदम हादरा बसला आहे. दिवसभरातला एक महत्त्वाच्या ठिकाणी दिल्लीमध्ये एक छोटासा स्फोट झालेला आहे. छोटासा नाही म्हणता येणार, बराच मोठा स्फोट झाला आहे आणि खूप हादरा बसला आहे. तर मंडळी, याची चौकशी व्यवस्थित लवकरात लवकर होऊ दे. जे आहे आता मृत्युमुखी तर पडलेत, आत्तापर्यंत 9 जण समजले होते आपल्याला आणि काही कॅज्युअल्टीज आहेत, आजारी म्हणजे जखमी लोक आहेत, ते व्यवस्थित बरे होऊ देत. त्याची चौकशी पूर्णपणे होऊ देत. मुख्य म्हणजे काय माहिती आहे का, कालच फरीदाबाद इथून मोठा साठा जप्त केला होता. तर होऊ दे लवकरात लवकर. असं काय ऐकलं ना की परत मन सुन्न होऊन जातं, परत भीती वाटायला लागते. असो, काय नाही, व्यवस्थित होईल सगळं. आणि चला, आता तुम्ही बघितलं आज व्हिडिओच्या एंडिंगला तुमचं डायरेक्ट स्वागत केलं. तर तरी आता व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत टाटा, बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.